नमस्कार. या स्पेशल व्हर्च्युअल गणेशोत्सवामध्ये सर्व रसिकांचं व्हर्च्युअली पण मनापासून स्वागत. यावर्षी स्वर्लींतर्फे प्रस्तुत करत आहोत नात्यांचा गोडवा सांगणारी सुरेल मैफिल नातीगोती. या करोनाच्या संकटच्या काळामध्ये आपल्याला अनेक लोकांनी अशी खूप मदत केलेली आहे आणि त्याच्यामुळे आपले बंध आणखीन दृढ होत गेलेत आणि त्याच्यामुळेच आम्ही विचार केला की यावेळेस आपण नाती गोती हा कार्यक्रम सगळ्यांसाठी सादर करूया. नातं मनापासून जोडलं की ते आणखीन गहिरं आणखीन घट्ट होत जातं आणि ह्याच नात्यांचा ओलावा सांगणारी गाणी यावर्षी आम्ही तुमच्यासाठी आणलेली आहेत. आणि या संकट काळातून आपल्याला लवकरात लवकर बाहेर पडायला पाहिजे आणि त्याच्यासाठीच आम्ही गणरायाला वंदन करतो. ऐकूयात आपलं पहिलं गाणं. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. मंगलमूर्ती श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानना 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 श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. अशी एक व्यक्ती जी आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात आहे, जिच्यामुळे आपलं अस्तित्व आहे आणि जिच्यासाठी आपण अगदी काहीही करायला तयार होतो, अशी व्यक्ती म्हणजे आई. आणि या आई या शब्दातच आपलं अख्खं जग सामावलेलं आहे. तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है ओ माँ. 'Oh
नात्यात जसा जिव्हाळा असतो तसाच जिव्हाळा असणारं आणखीन एक नातं म्हणजे भाऊ आणि बहीण यांचं. या नात्यामध्ये प्रेम आहे, मैत्री आहे, जिव्हाळा आहे, माया आहे, थोडासा खोडकरपणाही आहे. अशाच नात्याचं एक सुंदर वर्णन केलेलं गाणं आहे, ते आपण आता ऐकूया. भरजरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदीचे बंधू शोभे नारायण, सुभद्रा कृष्णाच्या पाठीची बहीण, विचाराया गेली नारद म्हणून, बोटशी हरीचे कापले ग बाई, बांधायाला चिंधी लवकर दे, सुभद्रा बोलली, सुभद्रा बोलली, शालूनी पैठणी काढून का देऊ, चिंधे तुम्हासी मी, पाठची बहीण झाली वैरीण, द्रौपदी बोलली हरीची मी कोण, परी मला त्याने मानले बहीण, काळजाची चिंधी काढून देईन, एवढे तयाचे माझ्यावरील वसने देऊन प्रभू राखी माझी लाज, चिंधेसाठी आला माझ्या दारी हरिराज, त्रैलोक्य मोलाचे वसन दिले फाडून, द्रौपदीचे बंधू शोभे नारायण, भरजरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदीचे बंधू शोभे नारायण, प्रेमाचे लक्षण भारी विलक्षण, जैसी ज्याची भक्ती तैसा नारायण, रक्ताच्या नात्याने उपजिला प्रेम, पटली पाहिजे अंतरेची खुण, धन्य तोची भाऊ धन्य ती बहीण, रीती जी करे ती जगी लाभाविण, चिन्हे पाहून हरी झाले प्रसन्न, द्रौपदीचे बंधू शोभे नारायण. हे होतं श्रीकृष्णाचं आणि द्रौपदीचं नातं. असंच आणखीन एक नातं आहे मैत्रीचं नातं. आपण सगळेजणच काही ना काही कारणाने घरापासून इतक्या लांब, आपल्या नातेवाईकांपासून लांब, आपल्या कुटुंबापासून लांब येऊन राहिलोय. अशा वेळेला आपल्याला गरज असते एका भावनिक आधाराची, आणि तो आधार आपल्याला मिळतो आपल्या मित्रपरिवाराकडून. हे पुढचं गाणं आहे तुमच्या मित्रपरिवारासाठी, आमच्या नव्हे आपल्या सगळ्यांच्या मित्रपरिवारासाठी. दिए जलते हैं, फूल खिलते हैं, दिए जलते हैं, फूल खिलते हैं,
बड़ी मुश्किल से मगर दुनिया में दोस्त मिलते हैं, दिए जलते हैं, फूल खिलते हैं। बड़ी मुश्किल से मगर दुनिया में दोस्त मिलते हैं, दिए जलते हैं। जब जिस वक्त किसी का यार जुदा होता है, कुछ ना पूछो यारों, दिल का हाल बुरा होता है। जब जिस वक्त किसी का यार जुदा होता है, कुछ ना पूछो यारों, दिल का हाल बुरा होता है। दिल पे यादों के जैसे तीर चलते हैं, हाँ हाँ हाँ, दिए जलते हैं, फूल खिलते हैं। बड़ी मुश्किल से मगर दुनिया में दोस्त मिलते हैं, दिए जलते हैं। इस रंग रूप पे देखो, हरगिज नाज न करना, जान भी मांगे यार तो दे देना, नाराज न करना। इस रंग रूप पे देखो, हरगिज नाज न करना, जान भी मांगे यार तो दे देना, नाराज न करना। रंग उड़ जाते हैं, रूप ढलते हैं, ডেকে ডেকে কত কথা ছিল যত, বারে বারে গানে গানে বলেছি নু এসো বধূ গো, ডেকে ডেকে কত। दौलत और जवानी एक दिन खो जाती है, सच कहता हूँ सारी दुनिया दुश्मन हो जाती है। दौलत और जवानी एक दिन खो जाती है, सच कहता हूँ सारी दुनिया दुश्मन हो जाती है। उम्र भर दोस्त लेकिन साथ चलते हैं, दिए जलते हैं, फूल खिलते हैं। बड़ी मुश्किल से मगर दुनिया में दोस्त मिलते हैं, ডেকে ডেকে কত কথা ছিল যত রে, বারে বারে গানে গানে বলেছি নু এসো বধূ গো, दिए जलते हैं, फूल खिलते हैं, दिए जलते हैं। धन्यवाद। मित्रपरिवार म्हणलं की आपण आपले जुने दिवस आठवतो, आपले शाळा कॉलेजचे मित्र. आणि एवढ्या मोठ्या मित्रपरिवारात अशी एक स्पेशल व्यक्ती असते की जिच्याबरोबर आपण भावी आयुष्याचे स्वप्न रंगवतो आणि मग आपलं मन जातं एका कल्पना विश्वात. ऐकूयात असंच एक पुढचं गाणं.
चांद सी महबूबा हो मेरी, कब ऐसा मैंने सोचा था। हाँ तुम बिल्कुल वैसी हो जैसा मैंने सोचा था। चांद सी महबूबा हो मेरी, कब ऐसा मैंने सोचा था। हाँ तुम बिल्कुल वैसी हो जैसा मैंने सोचा था। ना कसमें है ना रस में है, ना शिकवे है ना वादे हैं। ना कसमें है ना रस में है, ना शिकवे है ना वादे हैं। एक सूरत भोली भाली है, दो नैना सीधे सादे हैं। दो नैना सीधे सादे हैं। ऐसा ही रूप ख्यालों में था जैसा मैंने सोचा था। हाँ तुम बिल्कुल वैसी हो जैसा मैंने सोचा था। मेरी खुशियाँ ही न बांटे, मेरे गम भी सहना चाहे। मेरी खुशियाँ ही न बांटे, मेरे गम भी सहना चाहे। देखे ना ख्वाबों महलों के, मेरे दिल में रहना चाहे। मेरे दिल में रहना चाहे। इस दुनिया में कौन था ऐसा जैसा मैंने सोचा था। हाँ तुम बिल्कुल वैसी हो जैसा मैंने सोचा था। चांद सी महबूबा हो मेरी, कब ऐसा मैंने सोचा था। हाँ तुम बिल्कुल वैसी हो जैसा मैंने सोचा था। हाँ तुम बिल्कुल वैसी हो जैसा मैंने सोचा था। त्या स्पेशल व्यक्तीबरोबर नातं जोडलं गेलं, भावनाही व्यक्त झाल्या आणि हवा हवासा वाटणारा त्याचा सहवासही आपल्याला मिळायला लागला. मग अशा वेळेला असं फिलिंग येतं की सारी दुनिया की खुशियाँ सिर्फ मेरी ही झोली में है. कि जहां
नई जिंदगी का निशान मिल गया। तुम जो मिल गए हो तो ये लगता है कि जहां मिल गया। एक भटके हुए राही को कारवां मिल गया। तुम जो मिल गए हो तो ये लगता है कि जहां मिल गया, कि जहां मिल गया, कि जहां मिल गया। थँक्यू. अशा या हळुवारपणे व्यक्त झालेल्या भावनांचं रूपांतर होतं ते एका सुंदर आणि पवित्र नात्यामध्ये. आणि या नात्याच्या सोहळ्याचं साक्षीदार असतात आपले सगळे नातेवाईक आणि आपले मित्रपरिवार. आणि मग नवीन नात्याचा प्रवास सुरू होतो, नवरा बायको आणि सासर माहेर. तेरे बिना जिया जाए ना, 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 बिन तेरे बिन साजना, सांस में सांस आया, तेरे बिना जिया जाए ना, तेरे बिना जिया जाए ना, बिन तेरे बिन साजना, सांस में सांस आया, तेरे बिना जिया जाए ना। जब भी ख्यालों में तुम आए, मेरे बदन से खुशबू आए, जब भी ख्यालों में तुम आए, मेरे बदन से खुशबू आए, महके बदन में रहा ना जाए, रहा जाएगा, तेरे बिना जिया जाएगा,
नवीन संसार सुरू झाला आणि नवीन नात्यांची गुंफण आहे. ही नाती जरी रक्ताची नसली तरी प्रत्येकजण आपापल्या परीने जपायचा नक्कीच प्रयत्न करतो. सैया छेड़ देवे दनन चिट्ठी लेवे ससुराल गेंदा फूल सास गारी देवे देवर समझा लेवे ससुराल गेंदा फूल छोड़ा बाबुल का ना भावे तेरा पिया का सैया है व्यापारी चले है परदेस सूरतिया निहारो जियारा भारी होवे ससुराल गेंदा फूल सास गारी देवे देवर जी समझा लेवे ससुराल गेंदा फूल सैया छेड़ देवे नंदन चिट्ठी लेवे ससुराल गेंदा फूल छोड़ा बाबुल का ना भावे तेरा पिया का बुशर्ट पहने खाई के वीरा पान पूरे रायपुर से अलग है सैया जी की शान ससुराल गेंदा फूल छोड़ा बाबुल का ना भावे तेरा पिया का सैया है व्यापारी चले है परदेस सूरतिया निहारो जियारा भारी होवे ससुराल गेंदा फूल सास गारी देवे देवर जी समझा लेवे ससुराल गेंदा फूल सैया छेड़ देवे ननन चिट्ठी लेवे ससुराल गेंदा फूल छोड़ा बाबुल का ना भावे तेरा पिया का बुशर्ट पहने खाई के वीरा पान पूरे रायपुर से अलग है सैया जी की शान ससुराल गेंदा फूल छोड़ा बाबुल का ना भावे तेरा पिया का ती सासरची नाती जपायला लागते, सांभाळायला लागते, सासरच्या वातावरणात रुळायला लागते. पण माहेरच्या ओढीची गोडी काही कमी होत नाही. तिची हक्काची नाती आई वडील बहीण भाऊ बहिणी सगळे तिथे माहेरी असतात आणि त्याच्यामुळे तिचं मन सारखं माहेरी घुटमळत असतं. मळ्याच्या मळ्यामंदी पाटाचं पाणी जात गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत मळ्याच्या मळ्यामंदी पाटाचं पाणी जात गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत मळ्याच्या मळ्यामंदी
मोत्याचं पीक येत गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत माळ्याच्या मळ्यामंदी पाटाचं पाणी जात लाडकी लेक राजात चाल्यो लगीन माझ्या चिमणीचा सावळा बंधुराया साजेरी वहिनीबाई सावळा बंधुराया साजेरी वहिनीबाई भोजेरी शिरपा हौसा माहेरी माझ्या आई वाटण माहेराच्या पारूच मन जात गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत मळ्याच्या मळ्याबंदी पाटाचं पाणी जात गडनी सजनी गडनी ग राबतो भाऊराया मातीचं झालं सोनं नजर काढू कशी जीवाचं लिंबरोण राबतो भाऊराया झालं सोनं नजर काढू कशी जीवाचं लिंबरोण मायेला पूर येत पारूच मन जात गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत मळ्याच्या मळ्यामंदी पाटाचं पाणी जात गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत मळ्याच्या मळ्यामंदी पाटाचं पाणी जात ही सगळी नाती नवरा बायको मित्र मैत्रिणी सासर माहेर सगळी अगदी सगळी नाती ही नाती जपण्याची आपल्याला ज्यांनी शिकवण दिली ती आपली भारतीय संस्कृती आणि ही संस्कृती ज्या देशात आपण वाढलो त्या देशाने आपल्याला दिलेली आहे आणि या देशाबद्दलचं आपलं नातं अगदी शब्दांपलीकडलं आहे हे आमचं शेवटचं गाणं आपण समर्पित करूया आपल्या भारतीय जवानांना आपल्या देशाला धन्यवाद बसंती चोला मेरा रंग बसंती चोला